स्टार्ट करते प्रभु जी। वही माता जी। हरे कृष्णा। हरे कृष्णा. हरे कृष्णा. परम पुरुषोत्तम कृष्णानी गुरु परंपराचे सगट गुरुजनक वंदन करनु मंगलाचरण संगोंगेनु आयची सेशन आम्ही स्टार्ट करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति सपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. भागवत पुराण कोंकणी टीमाचे आयची सेशनाक उपस्थित आशिल्ले सगळे जनाक मालगाड्यांक म्हगेले नमस्कार आणि पुरा जनाक हांवें सेशनाक स्वागत करता. आयचे सेशन वैदिक हिरोइन सिरीज तांतू वृंदा देवीले एक्सप्लेनेशन करचाक आमगेलो ओटो आसाचो हीज ग्रेस माधव चरण दास प्रभुजी. हांव हांगेले एक सान इंट्रोडक्शन दिता. हांगेले कार्मिक नाम येवंगेनु महेश पै आनी हल्दीपूर गांवचे नियर होन्नावरा लगे आसा उत्तर कन्नडा डिस्ट्रिक्टांतू आनी कृष्णा कॉन्शियसनेसांत आसाचे 2000 हातून बाय द मर्सी ऑफ हीज ग्रेस गौर जगन्नाथ प्रभुजी काउंसलर हीज ग्रेस द्वारकाधीश प्रभुजी. Initiation in 2003, spiritual master H.H. Radhanath Swami Maharaj serving as a Maharaj. हानी पुजारी जाऊन सर्व करता आसाच्या श्री श्री लक्ष्मी नारायण डायटीज at राधा गोपीनाथ टेम्पल चौपाटी. आणि 4 वर्षातून एज अ मेंटर जाऊन सर्व करता आशिल्ले. आता 5 वर्षातून 35 डिवोटी फॅमिलीज एज अ काउंसलर जाऊन कोऑर्डिनेट करता आसाच्या. आणि संडे सत्संग प्रोग्राम भी कोऑर्डिनेट करता विरारांतू आणि अंडर द गायडन्स हीज ग्रेस राधा गोपीनाथ प्रभुजीले आणि चिल्ड्रन्स प्रोग्राम माय स्कूल गोकुल म्हणून भी कंडक्ट करता आसाच्या. प्रोफेशनली इज वर्किंग हांगे प्रोफेशन इन फिनान्स डिपार्टमेंटांतू आणि एक PR एजन्सींतू वर्क करता आसाच्या. हांगे एक चेल्ली बाबू आसता तशी हांगेले बायले हांगेनु होम मेकर आणि माताजी प्रोग्राम आणि चिल्ड्रन्स प्रोग्राम हँडल करताच्या. प्रभुजी हांव तुमकां हे सेशनाक स्वागत करता आणि हे सेशन आमकां एक्सप्लेन करता म्हणून तुमगेले हांव सांगून घेता. ओवर टू यू प्रभुजी. हरे कृष्णा. ऑडिबल असते माताजी? वय प्रभुजी ऑडिबल. हरे कृष्णा. आयचे हे सेशनाक म्हाका एक अवकाश दिल्याक मुरलीधर चरण प्रभूक आणि पुरा कोंकणी टीमाक भक्तवृंदाक मगेले अनंत अनंत दंडवत प्रणाम. आज आमगेले विषय असा वृंदा देवी आणि तुळशी देवी बद्दल आम्ही आज संक्षिप्त रूपाने अर्थ करून पळूया. हा विशाल सब्जेक्ट असा तुळशी महाराणीला. आमगेले टायमानुसार सर आम्ही थोडा शॉर्ट आणि अर्थ करूचा प्रयत्न करूया.
नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनीति नामने। नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशान। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। वृंदाये तुलसी देव्यै प्रियायै केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवत्यै नमो नमः। वृंदा देवी हंगिले पूरा व्रजमंडल अंतू आम्ही पळेलरी 3 मंदिर असाची, एक कामिवन अंतू आणि एक नंदगाव अंतू आणि सेवा कुंज अंतू। नंदगाव अंत आम्ही पळू नंद भवनाचे लागीचे पावन सरोवर असा आणि पावन सरोवरा लागीचे वृंदा कुंड आणि गुप्त कुंड असा आणि थई वृंदा देवीला एक सुंदर मंदिर असा। आता ते मंदिर चे जीर्णोद्धार उठूची आमगेले इस्कॉनाचे संस्थेचे करता असाच। आता मी आमचं पळूच कसं की मारी वृंदा देवी ही कोण त्याच्याबद्दल आम्ही संक्षिप्त अर्थ करून पळूया। ही वृंदा देवी गोलोक निवासिनी कृष्णाले घर गोलोक थंय कायम वास करची आणि कृष्ण आणि राधा कृष्ण लिलेंतू सहभाग असलेली एक श्रेष्ठ गोपी असा आणि तीची वैकुंठ लिल्या भितरी तुळशी महाराणीले तिगेले पार्शियल एक्सपान्शन तुळशी महाराणी देवन थंय वैकुंठ लोकांत सेवा करता असा। तर हे आम्ही वृंदाये तुलसी देवी प्रियाये केशवस्य च विष्णु भक्ती प्रदे देवी सत्यवती नमः। आमका विष्णूले भक्ती दी म्हणून आम्ही तुळशी महाराणीला दिवसा आम्ही तुळशी पूजे वेळार प्रार्थना करताच। आणि वृंदा देवीक आम्ही महाराणी म्हणतात, वृंदावनेश्वरी पण तिगेले एक नाव असता। ते वृंदावनेश्वरी मारी पूर्ण वृंदावनंतू तिने भगवंताल कतरी एक फॉरेस्ट अंतू वृंदावन फॉरेस्ट अंतू तिने भगवंताल कतरी 60,000 वर्ष तपस्या केली। त्याजन भगवंताना तिगेलवरी कृपे दाखवून तिगेल ते तपस्याक मेಚ್ಚून तिका गोलोक वास प्रदान केला असा। आणि आम्ही पळू आमका गोलोक धाम प्राप्त जावकालरी 3 लोकाले आशीर्वाद आमका जावका म्हणून सांगितलं सांगा। एक वृंदे देवी आणि एक गिरिराज गोवर्धन आणि यमुनाजी आणि शाश्वत धाम वासी असच। आणि हंगिले कृपेन आम्ही भगवंताले धाम प्राप्त कर शकताच। कसं लाग हंगिले अवतीर्ण झालेले मेन उद्देशाची भगवंताले भक्तांका शुद्ध भक्ताला उद्धार कर शकत। कसं लाग भक्त जीव हे भौतिक संसारात येऊन बद्ध झालेला असा, हे भौतिक संसारात बंधनात बांधलेला असा आणि ते भौतिक संसाराचे बंधन तोडूच कतरी हे तुलसी महाराणी आणि गिरिराज गोवर्धन आणि यमुनाजी हे 3 आमका मस्त सहाय करताच। आणि सांगितलंस की लक्ष्मी देवी स्वयं विष्णूले वक्षस्थलांतू तिगले वास असा लक्ष्मी देवीला आम्ही आणि वत्सस्थलारी लक्ष्मी देवी चिन्ह असा भगवंताले। तरी सुद्धा लक्ष्मी देवी केना केना भगवंताले तिगले लक्ष्मी भक्ताल कतरी ती केना केना भक्ताले उद्धार करचाक तांक जाव कशिले तसले वरदान देवच कतरी केना केला वक्षस्थळ सोडून वचून
परत आणि वक्षस्थळ येता पण वृंदादेवी तुलसी महाराणी भगवंताले चरण सोनू त्यांना वळत नाके ताका स्वयं लक्ष्मी देवी बी केन्ना केन्ना तुळशीले तिगेले ग्रेटनेस आणि तिगेले ते भगवंताले प्रती तिगेले एक श्रद्धा भावना तिगे ताजी बी ग्लोरिफिकेशन करण्याची लक्ष्मी देवी बी करता हंगे पद्मपुराण तू सांगेल असा पद्मपुराण तू 30 चैप्टर 30 अध्याय केवल तुलसी महाराणीले ग्लोरिफिकेशन बदलची दिल्ली असा तंतु केवल तुलसी महाराणी महिमा तुलसी महाराणी कोण तुलसी महाराणीले सेवे केल्यानंतर कसं मिळता त्याचबद्दल विस्तार रूपान सांगेल असा तंतु सांगताच की मारी तुलसी देवीक आम्ही केवल पळेल निमित्त आमगेले कितले पाप असायचे आम्ही केले उठू नष्ट जातके केवल पळेल निमित्त आणि तुलसी देवीक आम्ही हात स्पर्श केल्यारी आमगेले पुरा शरीर शुद्ध जातके आणि तुलसी देवी लेद्राक आम्ही राबून प्रार्थना केल्यारी आमगेले शरीरांत असे उट्टू प्रकाराचे कष्ट दूर जातके आणि तुलसी महाराणीक आम्ही उदाक दिल्यारी आमका मृत्यूच्या भयांतुला आम्ही मुक्त जाताची आणि तुलसी महाराणीले झाड आम्ही लावताची केन्ना केन्ना एकादशी वेळारी नाहीतर कंचेची हज वेळारी तुलसी महाराणीले झाड आम्ही लावल्यारी आमका पूर्ण भगवंताले आत्मसाक्षात्कार जातके सेल्फ रिअलायझेशन हाव कोण भगवंत कोण आमगेले आणि भगवंताले रिलेशन कसले आम्ही कसल्या हे भौतिक बंधनात फसल्याची आणि भौतिक बंधनातून आम्ही कशी बाहेर वच्चे हाका आम्ही म्हणताची आत्मसाक्षात्कार हे आत्मसाक्षात्कार आमक शास्त्र वाजून मेळ का म्हणणं हांगा पद्मपुराणात सांगितलं असा केवल घराचे एद्राक एक तुळशीचे काटे कोरनु तांते एक तुळशी झाडान लावल्यारी इतलं उट्टू शास्त्रात ज्ञान 4 वेदांतू वेगवेगळे प्रकार पुराणांतू दिलेलं उट्टू ज्ञान आमका केवल एक तुळशीचे झाड आणून घरा एद्रा लावल्यारी मेळतके हे पद्मपुराणांत दिल्ले असा आणि तुळशीचे निर्मल काणू देवाक अर्पण काय भोग दाखयल्यारी नाल देवाक चरणाराम दवरल्यारी आमका तुळसी देवी तिगेले कृपेन आमका मुक्ती प्रदान करतके आणि भगवंताले भक्ती प्रदान करतके हे हांगा पद्मपुराणांतू सांगितले असा आणखीन मस्त विषय अंतू पद्मपुराणात सांगितले असा हांव तांतुले एक शॉर्ट थोडे विषय आमका चर्चा करचे घेतले असा स्वयं कृष्ण तिका महाराणी म्हणून सांगता कित्याक मारी वायू पुराणात सांगितले असा खंयचीच वस्तू भगवंताक दिल्यारी तुवे 56 भोग म्हणता पळय आम्ही 56 प्रकाराचे वस्तू बनवून भगवंताक आम्ही अर्पण करताची आणि केन्नाच आम्ही पळयत कितले वस्तू भगवंताक अर्पण केल्यारीची खंयची प्लेटांत भांगरा प्लेटांत जाल्यार कितें व्हरून तुम्ही दवरात दियाची रुपया प्लेटांत दियाची तरी सुद्धा तांतू एक तुळशी निर्मल घालणे जाल्यारी भगवंत ताका स्वीकार करना हे आम्ही पळयत आम्ही खंयचे देवस्थानात जावो आमगेल्या घरांत आम्ही ऑफर करताची कोणी श्रीमंत लोक भांगरा प्लेटांत बी भगवंता दिताची आणि चुकून ताणे तुळशी निर्मल तांत घालणे जाल्यारी भगवंत ताका स्वीकार करना म्हणल्यानंतर आम्ही विचार करीत भगवंतानं त्या तुळशीक खंयचे दर्जे दवरले म्हणून आम्ही विचार करीत आणि तिथले भगवंताले एक निकट सेविका म्हणून आम्ही सांगत पण कसल्याक भगवंत तुळशीक इतले प्रेम करता आणि इतले ताका दर्जे दिल्ले असा म्हणून आम्ही पळयल्यारी केन्ना तुळशी देवीनं वृंदे देवीनं भगवंताले तपस्से करून भगवंताक मेच्चून घेतले तेन्ना तिका भगवंतानं एक श्रेष्ठ सेविका म्हणून एक
मॅनेजर इव्हेंट मॅनेजर पोस्ट दिला असा. इव्हेंट मॅनेजर म्हणारी पुरा वृंदावन अंतू भगवंत लीला कायम शाश्वत लीले चलता उरता. ते शाश्वत लीले अंतू खंचे वेळारी भगवंत खंचे लील करताची आणि ते लील करका जाल्यारी ताका कसं कसं लवश्यकते उरका. आम्ही पळोवच्या पण आमगे कसले एक प्रोग्राम उरता, जन्माष्टमी उरता नारलरी चैतन्य हे गौर पौर्णिमा उरता, वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम्स उरताचे. त्यांना आमका कितले महिने धरून तयार करचे पडता. ऑडोर देवस्थानांतू मस्त तयार करचे उरता. घरांत बी कसले प्रोग्राम उरताचे त्यांना आमका मस्त नमन तयार करचे उरता. तशीची हांगा कृष्णाला एक लील करचे मारी ते उठूची ताका तयार करचे उरता. आज राधा आणि कृष्ण एक जाग्यार वचून मेळचे आसा आणि तांगेली एक लील जावचे आसा म्हणून तांका दुसरे दिवस लील जावचे असले तांणी ते दिवस रात्री उठूची तयारी करून दवरचे तरी तांगेली मस्त सखी आसाची तांका सपोर्ट करताले. ताजे भायरी वृंदे देवी कडेन एक कीर असके तो केन्ना दावे हातार बशिल्लो उरता. तागेले नाव दक्ष म्हण दक्ष. आणि त्या किराले बर्शीची 1,00,000 एक्स्ट्रा कीर असायची सेव्ह करताले. आणि ते वृंदे देवी खाली ते दक्ष म्हणील किराक तिने खाली सांगचे कसं करता आणि फाल्याक कृष्ण खंयची लील करता असा आणि त्या लीलेक कसं व्यवस्था करता ते उठूची ताजे तांणी तयार करचे आणि कसले विषय उलयत असाची तांगेले कसले विचार तो उठूची तुम्ही समजून घेऊन हे म्हाका सांगता. आणि खंय तांकां लील करचे विचार आसता तांगेले मनांत ते उठूचे समजून तांणी सांगचे खातीर तांगेली किराक वेगवेगळ्या दिशान पेटयता तांणी. आणि खंयच्या दिशेन तू ताका सुटेबल प्लेस आसा ते लील करचे खातीर ते तू पळोवच्या तांगेली उठू किराक उठू दिशान वृंदे देवी ते दक्षाल मुखांतर पेटयता. आणि त्या उठूची न्यूज घेऊन वृंदे देवीकडे सांगताची आणि त्यांना तांगेली ते बाकी सख्या बरोबर ती उठूची व्यवस्था करता. व्यवस्था म्हणावी कसले कृष्णाक खंयच्या प्रकाराचे त्या दिवस फूल का आणि खंयच्या प्रकाराचे तोरण घालका आणि खंयच्या प्रकाराचे झुला मारी पाळणे जोकाली लावका थंय आणि खंयचे प्रकाराचे जेवण तयार करका प्रसाद भोग तयार करका आणि खंयचे आभूषण भगवंताक ताने अर्पण करका टूचे लिस्ट तिने तयार करचे आणि त्या प्रकारे टूची तयार करचे पळे ते वृंदे देवी करता. आणि ताजे निमित्त ते एक लील असा कृष्णाली आणि राधाली ते एकदम सिस्टमॅटिक चलता. अशीची एव्हरी डे कसले ना कसले भगवंत लीले करता उरताची आणि ते लीले सुंदर जावचे खातीर तांका राधा आणि कृष्णाक एकदम संतुष्ट करचे खातीर कितले तिगले साध्य आसा तितले ती प्रयत्न करता. आणि ते पुरा प्रयत्ना निमित्त ते दोघांकची एकदम आनंदाचे अनुभव जाता. त्याचे निमित्त कृष्ण तिगेल्या सेवेन एकदम संतुष्ट जाल्लो आसा. आणि ऍक्च्युली ती राधा वृंदे देवी ते पुरा वृंदावनाचे अधिष्ठा ती म्हळ्यार इतका वृंदावनेश्वरी म्हळें नाव आसा. हे ऍक्च्युली राधाराणी नाही, हे नाव वृंदे देवीला आसा. आणि एक दिवस वृंदे देवीन पुरा जे वृंदावन राधाराणीक ती अर्पण करता. हे मिगिल नाही, हे तुगेल चरणाक हांव अर्पण करता म्हणून तेन्ना राधाराणी नाव जाता वृंदावनेश्वरी. ऍक्च्युली हे नाव वृंदे देवीला आसा आणि वृंदे देवीन सर्वस्व तिगेले राधाराणीक अर्पण केल्ले आसा आणि कृष्णाक अर्पण केल्ले आसा. ताजेन आमी पळयत ती कृष्णाले कितले व्हड लेवलाचे भक्त म्हणून. आणि त्याचे निमित्त श्रीमती राधाराणी कितले संतुष्ट जाली की म्हळ्यार एक दिवस ती ललिता सखी आणि तिगेले विशाखा सखी तिगेले मेन हे असायचे सखी असायची तांकां सांगता आज आमी एक स्पेशल गिफ्ट
वृंदे देवी दिवका कसला की ती आमका मस्त सेव करता ती आमगेली आणि मस्त लिहिलेन ती आमका सहाय केल्ले आसा म्हणताना व्हड एक आसन तयार करताचे आणि त्या आसनान तू कृष्णाक बशाक आणि एक गोपीक बशा व्यवस्था करताचे आणि ती गोपी कोण वृंदे देवी आणि त्यांनी व्यवस्था करून थंय मेन जो प्रिस्ट असा पंडित ती कोण ललिता सखी आणि स्वयं ते हार एक्सचेंज करच्याक ते हार बनवून श्रीमती राधाराणी तांका हातान देऊन तांगेले हार घालच्याक व्यवस्था करता थंय तांका वृंदे देवीला आणि कृष्णाले तांणी लग्न लावताची टूच सखिया मिळून आम्ही पळयत कशी भक्ताला आणि भगवंताले आदान प्रदानांग कशी जाता म्हणून हे एक वृंदे देवीले एक लेवल असा भक्तीचे आणि स्वयं कृष्ण हांगा अष्टनामस्तव पद्मपुराणात तो सांगेल असा स्वयं कृष्ण हे तुळशी देवीले पूजा करतात तांगेले अष्टनाम घेऊन ते कसले एक कृष्ण जीवनी नंदिनी पुष्पसरा तुळसी विश्वपावनी विश्वपूजिता वृंदा आणि वृंदावनी हे 8 प्रकारचे तुळशी देवीले नामस्मरण करून भगवंत स्वतः तुळशी देवी पूजा करतात हे वरी पद्मपुराण तांका दिल्लं असा आणि भगवंत गौतमी तंत्रांत सांगताच की मारी भगवंताक प्रसन्न करच्याक एक तुळशीचे दळ आणि थोडेची गंगा जल असलरी आम्ही भगवंताक प्रसन्न करीत भगवंत स्वतःक विकताचे दुसऱ्या भक्ताक तरी केवळ तुळशी दळानं आणि श्रद्धेनं एक तुळशी दळ आणि एक गंग्याचे थोडेचे जलानं पूज केले म्हणून तांत दिल्लं असा आणि त्याची अद्वैत आचार्यानं त्याचे श्लोक ऐकून ते श्लोक पठण करून गंगा जलानं आणि तुळशी पत्रानं पूज केले निमित्त चैतन्य महाप्रभूले आविर्भाव जाता आणि आमका सर्वांक भगवंताले नामस्मरण करच्याक चैतन्य महाप्रभू कृपेन साध्य झाले असा त्या श्लोकान सांगेल असा तुलसी दल मात्रेन जलस्य चुलुकेन वा विक्रीणीते महात्मान अस आत्मानं भक्तेभ्यो भक्तवत्सल हंग सांगेल असा तुळसी दल मात्रेन जलस्य चुलुकेन वा एक थोड्याची तुळशी दळ एक तुळशी दळ पाडना त्याचे बरोबर जलस्य माखांचे गंगा जल घेऊन ते सालिग्राम घेऊन आले अद्वैताचार्य त्या सालिग्रामावर गंगा जलाने तुळशी देऊन भगवंता कापाई तशिले तुम्ही येऊ का आणि पुरा कलियुगा लोकाले उद्धार कर का म्हणून त्याने भगवंत तांगले भक्ताले श्रद्धेनं ते श्लोकान सांगले विक्रीणीते स्व आत्मानं स्वतःक त्यांनी विक्रीणीते म्हणजे विकताचे म्हणून ते भक्ता कत्री विक्रीणीते स्व आत्मानं भक्तेभ्यो भक्तवत्सल की मारते भक्ताले भक्तवत्सल असायचे म्हणून तिथले भक्ता वेळ तांका प्रेम असा हे आम्ही पळयत आणतो आणि 4 कुमाराला बी आम्ही ऐकले त्यांनी ज्ञान असले 4 कुमार चतुष्कुमार आम्ही ऐकत असले तांगेल बरी एक संप्रदाय असा त्यांना ते चतुष्कुमार जय विजयाक शाप देताची त्याच्यानंतर तांका एक प्रकार सुगंध तांका नांकांत होता तो कसले सुगंध किमारी भगवंताल चरणांत असेल तुळशी दळ त्यांना ते तुळशी दळाचे त्यांनी सुगंध घेताची त्यांना इमिडिएटली ते भक्त जाताची ते तुळशी दळा प्रभाव कितले म्हणून पळयत त्यांनी ज्ञान आशिले तुरंत भक्त जाताची आणि ते पश्चाताप करचा लागताच की आम्ही आमका शाप कशे दिलो ते पश्चाताप करताना भगवंत सांगताच की मारी तुम्ही शाप दिवचाक बी कारण हावची कसला की मारी म्हाका हे लील करचसा ताजे तर तुमगेल निमित्त तो शाप तुमगेल तोंडान तुला येईल असा
हे पळयत आमी कशे ते ज्ञानिबीची भक्त जाताची केवळ तुळशी दळाचे सुगंधाने आणि सर्व प्रकारचे दिव्य पुष्प असायचे वेगवेगळ्या प्रकारचे पारिजात धरून मस्त प्रकारचे फुल असायचे परंतु शास्त्रांत वर्णन केलं असा मंदार कुंद कुरुबक उत्पल चंपक अर्ण पुन्नग नागकेसर बकुल लिली आणि पारिजात हे सर्व दिव्य पुष्प म्हणून हांगा सांगिल्लें असा हे उट्टू पुष्पाकिंताची व्हड एक दर्ज असा ते तुळशी महाराणीक दिल्ले असा ताजे खातीर भगवंत तुळशी हार गळे घालच्याक मस्त हे करताची खुश जाताची पण आमी केन्नाच भगवंताक आमी पंढरपुरांत विठ्ठल देवाक आमी पळयल्यार केन्नाच तांगेले गळ्याक तुळशी हार उरता कसल्याक म्हळ्यार तुळशी हार म्हळ्यार भगवंताक भयंकर श्रेष्ठ तांगेले केन्नाची गळ्याक हार कोण घालताची नाजाल्यार तांगेले चरणांत तर शाश्वत तुळशी उरताचीच म्हळ्यार खंयचेय पुष्प भगवंताक अर्पण करना जाल्याची तोंदर ना एक तुळशी निर्मल भगवंताक चरणांत दवरल्यार नाजाल्यार भगवंताला गळ्यात दवरल्यार भगवंत एकदम संतुष्ट जाताची म्हण आमी हांकां पळयत आणि कलियुगांतू तुळशी आमका आमगे सर्व पापाक जळून काढते हांगा सांगिल्लें आसा स्नाने दाने तथा ध्याने प्रसाने केशव अर्चने तुलसी दहते पापम रोपणे कीर्तने कलऊ कलियुगांतू तुळशी देव आमगेले सर्व पाप जळून काढता कोण तिका उदक दिता आणि तिका न्हाणयता तुळशी आंगा वयर उदक हे करून आणि कोण तिका दान करता तुळशी कुंड कोणाक दान करताचे आमी आणि तुळशीचे ध्यान करताची आणि तुळशी पान सेवन करताचे आणि तुळशीचे निर्मलान केशवाले अर्चन करताचे आणि तुळशीचे झाड रोवन रोपण तुळशीचे झाड रोवन ताजे संरक्षण करताचे ताका तांगेले पुरा जे पाप तुळशी महाराणी जळून काढतले हांगा सांगिल्लें आसा हे हरिभक्ती विलासांतू रूप गोस्वामी सांगताची ते स्कंद पुराणाचे उदाहरण घेऊन तांणी सांगता आसाचे स्कंद पुराणाचे कोटिंग तांणी तांगेले ते हरिभक्ती विलासांतू हांका सांगता आसाचे प्रत्येक गोस्वामी लोक जावं प्रभुपादांबीची मस्त कोट केला आसा तुळशी महाराणी महत्व कसले मग ताजे खातीर प्रभुपाद सांगताची प्रत्येक दिवस तुळशी पूजन करका आणि आमगेले देवस्थानांत आमी पळयताची इस्कॉनांतू प्रत्येक गुरु पूजा पहिले देवाल मंगळ आरती जाल्या नंतर तुरंत तुळशीची पूजा करताची तुळशी पूजेक कितले महत्व म्हणून प्रभुपादान आमकां दाखयलें आसा आणि तुळसी मारी त्या नावा तकिनाची त्या कसलेची तुलना ना ताका ताजे ताका आमी कसल्याने तुळन करचे जायना म्हणून आमी पळयत ताजे अर्थ तशेंच की मारी तुळसी मारी खंयचीय वस्तून तुळसीक आमी तुलन करच्याक शकनाची म्हणून आमी हांगा अर्थ करून घेत श्रीमद भागवतम हे पुरा वेदांत दर्शनाचे एक एसेन्स असा सार असा आणि ते पुरा श्रीमद भागवतमाचे सार असा दशमस्कंद भगवंताले मुखार विंत दशमस्कंद मारी आणि त्या दशमस्कंदांतू श्रेष्ठ मारी व्रजलीला आणि ते व्रजलीले भितरी एक श्लोक असा कष्टित तुलसी कल्याणी गोविंद चरण प्रिय त्या श्लोकांतू प्रत्येक गोपी ते तुलसी महाराणीले ग्लोरिफाय करतात
आणि तुळशी महाराणीला प्रार्थना करताची तू सदा गोविंदाला चरणांत तू उरची आणि आमका गोविंद खई तागेले आमका दर्शन जावं ते तुळशी महाराणीला प्रार्थना करताची. आणि गर्ग संहितेत एक वर्णन असा श्रीमती राधाराणी एक सखी चंद्रानंदा म्हणून तिगले आवचनो कृष्णाक प्राप्त करचे बदल तिक विचारत के त्यांनी ती सांगता तू केवळ तुलसी महाराणी कृपेन तुका कृष्णाला प्राप्ती जाता म्हणून सांगितलं. तुलसी महाराणी कृष्णेतलं प्रेम करत की आणि तिगेले समर्पण भावाक तू खाली तुलसी महाराणी कृपेन तुका कृष्ण प्राप्ती होता म्हणून तसले राधाराणी भगवंताले शुद्ध एक प्रकारचे उत्तम सेविका आणि भगवंताक आणि राधाराणी कसलेच अंतर ना आमको तसं ती सुद्धा भगवंताक प्राप्त करच्या तरी चंद्रानना उचून विचारता आणि ती चंद्रानना सांगता तुलसी महाराणी कृपेन तुका कृष्ण इझिली प्राप्ती होता म्हणून आम पळयत तुळशी बदल गर्ग संहितांतू श्रीमद भागवतमांतू प्रत्येक ग्रंथांतू कितले ग्लोरिफिकेशन केले असा आणि तुळशील महत्व सांगेल असा. कित्याक मारी राधा आणि कृष्ण तांगेल मिलन करचाक तांगेल वेगवेगळ्या प्रकारचे लील करचाक ते मेन जे कारण आणि तुलसी महाराणी आसा. आता आम्ही हांगा दोन तिलक लावताची हे भगवंताले चरण म्हणता आम्ही आणि हांगा तुळसी असा बराबर. आणि ಕೆಲವು गोस्वामी लोक सांगताची ह्यामध्ये जे गॅप असा ते राधा आणि कृष्णाले ह्यामध्ये जे गॅप असा दूर दूर उरताचे राधा आणि कृष्ण तांका मेळच्याक भयंकर कष्ट जाता केन्ना केन्ना आणि ते कष्ट निवारण करून तांका मेळच्याक एक सुलभ व्यवस्था करून दिताली तुळशी महाराणी म्हणून हांगा सकलाक ते जॉईन जाता आणि थंच्यान तुळशी येता हांगा राधा आणि कृष्णाक मिलन करच्याक तुळशी महाराणी एक कारण जाता म्हणून हांगा कितले की लोक ताजे बद्दल बी वर्णन करताचे ते आम्ही पळू येत. आणि श्रीमद भागवतमांत बीची एक श्लोक आम्ही ऐकतच की पत्रम पुष्पम फलम तोयम हांग बी भगवंत 9व्या अध्यायाचे 26व्या श्लोकान सांगताची पत्रम पुष्पम फलम तोयम. हे पत्रम म्हळ्यार कसले पत्रम म्हळ्यार तुळशी महाराणी पान खंचे खंचे पान नाही पत्रम म्हळ्यार हे पुष्पान तो खंचे पुष्प उरतले पण हांगा पत्रम सांगिल असा ते केवळ तुळशी महाराणी खातीर सांगिल असा. एक तुळशीच एक पान आणि एक फूल देवाक भक्तीने दिल्यारी भगवंत ताका स्वीकार करताची म्हणून हांगा ते श्लोकांत सांगिल असा. भगवंत असले युद्धाचे समय आणि अर्जुनाक उपदेश दिता असाची भक्ती बदल आणि कशी युद्ध करता तुवें युद्ध सोडून कसला होता असा होडोड ज्ञान दिता असायचे भगवंत अर्जुनाक त्यांना जलकीची तुळशीक विसरणाचे भगवंत कसले सिच्युएशनांत वेची तुळशीक विसरनाशिन ते सांग एक पत्र एक तुळस म्हाका अर्पण केले री हांव ते स्वीकार करता म्हणून भगवंत सांगताच. आणि चैतन्य चरितामृतांत बी आम्ही पळू येता चैतन्य चरितामृतांतू हरिदास ठाकूर तांणी 21 तासाकिंत जास्ती भगवंताला नामस्मरण करत आशिल्ले 152 मारी 192 राउंड जप करत आशिल्ले तांणी मारी तांकां हरिनामा प्रती कितले विश्वास आनी आसा तसले ते फेमस जातात तेन्ना हरिनामांतू ते पळोवच्या जायनाशिल्ले तेगेले कडेन एक वेश्याक पेटल उरता तागेले ते भगवंताला प्रती तागेले हे भंग करचे पण तांणी तेच वेश्याक तुळशी महाराणी बगलीन बसून
ते सांगताचे म्हाका 3 लाख राऊंड जप करका एक पण मिगील जप पूर्ण झाल्यानंतर हांव तुका मेळता म्हणून सांगून तिका बसयताची स्वतः जप करताची तर जप ऐकत ऐकत तुळशी महाराणी संघात बसून ती महान भक्त जाता आम्ही ते लिहिल्यांत पळयता हे काही जास्ती मस्त वेगळे युगाचे नाही हे कलियुगाचे 500 वर्ष मागशीत विषय आणि ते एक महान भक्त जाता केवळ तुळशी महाराणी संघानं आणि भगवंताला नामस्मरण तेगेले कानात पडले मित त्यांना ती हरिदास ठाकूर सांगता आता हांव कसन करचे हांव आतां मस्त एक पाप केल्लो आसा हांव एक दुसरे विचारान तुगेले कडना येईल पण म्हाका आतां भगवंताल नामा प्रती एक रुची निर्माण जाल्लो आसा आता हांव म्हगेलो टूच सोडूं हांव भगवंताल भक्ती करची म्हाका एक इच्छा निर्माण जाल्लो आसा कसन करका तेन्ना ते सांगताची निरंतर नाम लोय करी तुलसी सेवन अर्चित अचिरत पायबे तुम्ही कृष्णेर चरण निरंतर नाम लोय करी तुलसी सेवन तुळशीले पूजा करताची तुळशीक नमस्कार करताची तुळशी मळा बसून देवाला नामस्मरण कर आणि तू कृष्णाला चरणाचे सानिध्य प्राप्ती जाता तुका म्हणून हांगा हरिदास ठाकूर सांगून त्यांच्यानं होताच आणि गोवर्धन लिहिलेंत श्रीमद भागवतमान पळयत गोवर्धन लिहिले करताना तानी उट्टूची व्रजवासी गिरिराज गोवर्धनाक तांगेला कसकसल असा उट्टूची तांणी अर्पण करताची उट्टूच अर्पण केल्यानंतर आणखी गिरिराज सांगता असा आणियोर आणखीन म्हाका जाय म्हणून सांगेल तावळी उट्टूची आजूबाजू कितले गावांत कसकसल असा उट्टू तांणे अर्पण केल्यानंतर तांगेले आनी कसले नाशिले तांगेले तन मन धन हृदय उट्टूच तांणी अर्पण केल्ले आसा आणि तांगेले दिवचाक कसले नाशिले तेन्ना तांणी कृष्णाक पळयताच कसल्याक म्हळ्यार कसले संकट आयले तावळी तांणी कृष्णाल कण वच्चे आम्ही प्रत्येक लिहिलेंत वृंदावन लिहिलेंत पळयताच हांगा बी तांणी आता कसं करचे आमगेल्या कसले ना त्यांनी कृष्ण सांगता एक तुळशी पान तुम्ही दवराची ताजेन गिरिराज गोवर्धन एकदम संतुष्ट जाताले म्हणून सांगे भितर त्यांनी एक तुळशी निर्मल थंय दवरताची आजकिंत जास्त आमगेल्या आता कसले ना पुट्टू आमगेल्या कसकसल आसा आम्ही अर्पण केलं आसा हे सेवन करून तुम्ही संतुष्ट जाव का मळे भितरी तुरंत गिरिराज गोवर्धन तृप्तोस्मी म्हणून ते स्वीकार करताच राज्य पळयत एक तुळशी दळाचे कसले हे म्हणून हीची वृंदावनेश्वरी वृंदे देवी ही भगवंताले सर्व लिलेक राधा आणि कृष्णाक मिलन करच्याक तांगेले ते लिले करच्याक मस्त तांणी सहाय करताली एक श्रेष्ठ गोपी आसा आज आम्ही बद्दल आम्ही ऐकूच्या मेळ्ळा आमकां आणि उलोवच्याक म्हाका एक चान्स मेळ्ळो आसा तशीच आम्ही केन्नाची कोणाक कसले दिवका म्हण आसलेली खंयचे एक उत्सव आम्ही करताचे नाल्यार कसले एक करताचे आजी बायलां बी कसलेची हळदी कुंकुमाचे कसले प्रोग्राम आनी करताचे तेन्ना कसले कसले प्लास्टिका डब्बे कसले कसले दिताचे ताजे म्हाका बी हे वाचताना विचार आयलो एक तुळशीक दान केल्यानंतर भगवंताले भक्ती प्रदान करता मुक्ती प्रदान करता मारी त्याची कसले श्रेष्ठच आसा आम्ही एक सन्न तुळशीचे झाड आणून चंद हे करून ते आम्ही दान दिले रे कितला आमकां ताजे पुण्य मेळटा एक प्लास्टिका डब्बे मागीर बायल बी केन्ना केन्ना हळदी कुंकुमा वता तेन्ना आपयता तेन्ना पुटू कसले कसले तांणी दान दिताचे ताका कसलेचे एक वॅल्यू उरना कसले उरना आणि ताजे किन ताची असल कसले केले रे ताजेन कितले भगवंताल भक्तीचे आमकां हे मेळटा ते बी विचार म्हाका आयिल्ले आसा हाजेन आनी आमी हे अंतू आयकूत पळयत की मारी तुळशी महाराणीले कितले महत्व आसा केवळ तुळशीक आमी पळोवन तुळशीक हे जल अर्पण करून तुळशीक टच करून आमगेले पुराच पाप नाश जाता आमगेले हृदय शुद्धी जाता
पुट्टूचे आम ऐकले असता त्या निमित्त आमगेले तुळशी प्रती एक विश्वास एक हे आमका एक धड जावका आणि प्रत्येक ग्रंथ पळयताची खंयचीची लोकांली गरज आणि कसलेची भगवंताला भक्त नाही उरताले नाम जप करनाशिले उरताले कसले उरताले पण तांगेले घरांतू घरा येद्राक एक तुळशी झाड आमकां दिसता केवळ ते तुळशी झाड आशिल्ले निमित्त ताजे दर्शन तांणी केल्ले निमित्त आणि ताका थोडे उदक घालले निमित्त तांकां कितले पुण्य मेळटा त्यात कोणाक गुट्ट बी ना ताजे बद्दल विषय ते शास्त्रांत दिल्ले आसा आणि केन्ना ताणें शास्त्र वाचिल्ले ना पण डायरेक्टली जावं इनडायरेक्टली जावं ते तांकां ताजे लाभ प्राप्ती जाता आता आमकां आमी वाचता आसाची आमी अर्थ करूं येता अशें म्हणून आमकां गुतच सेवेची ते काही लोकांना ताका अर्थ गुत ना पण कसं करच पण ते करता आसाची पण तांकां तो लाभ मेळता आसा तितले महत्व तुळशी महाराणीली आमकां मेळता ताजे खातीर श्रील प्रभुपाद पण सांगताच जप करताना तुम्ही तुळशी मळांत बसून जप करा तुमगेले कॉन्सन्ट्रेशन जास्त येता आणि तुळशी महाराणी कृप तुमकां मेळटा म्हणून आमगे जास्ती जावन भक्त लोक तुळशी महाराणी मळांतू बसून जप करताच हरे कृष्णा कोणाले कसले प्रश्न असले राज बद्दल का हरे कृष्ण प्रभुजी मस्त मस्त धन्यवाद तुमका भारी सुंदर जावन तुळशी महाराणी महत्व इन डिटेल आमका सांगून दिलेला का मस्त धन्यवाद तुमका कोणाका कसले क्वेश्चन असला निमगू वित्ता प्रभुजीले का हरे कृष्ण प्रभू मथुरा माताजी हरे- एक तुमच्या हरे परमिशन असल्यावर एक दोन ऍड करता म्हणून ऍड करू हा हा आज्ञा माताजी हरे कृष्ण हरे कृष्णा प्रभूजीन भारीला एक तुळशी महाराज इम्पॉर्टन्स सांगले आणि ह्या पंथा श्रावण अधिक 2 महिने येता सो आमची गेला भारी तुळशी पूज म्हळ्यार एक भारी एक इम्पॉर्टन्स दिताची सगळ्यांना रिक्वेस्ट करता म्हळ्यार आमगेले एक तुळशी पूज करतना एक म्हणचे नमो नम तुळसी कृष्ण प्रेयसी म्हळ्यार एक पद आसा ते पुरो जनां शिकू का ते शिकून तुळशी का तुम्ही श्रावणात पूज करतना कितें ना ते म्हणाची म्हणून आमी गेले तुमगेले रिक्वेस्ट आणि कसं म्हळ्यार तुळशी मंजरी आमकां गुत नाशिल्लें इस्कोन येवतना गुत नाशिल्लें तुळशी फूल येता पळयाची ते फूल कृष्णाक भारी प्रीत ते फूल त्यामुळे फूल देवाक एक अर्पण केला तितली प्रीत सो ते आमची गेला गुत नाशिल्लें आमी काण ते उडयता आशिल्लीं फूल काण उडयता आशिल्लें म्हळ्यार तुळशी वैरीव जाल्यार ताका फूल येता ते मागीर ग्रोथ हें जाता म्हणून खातीर आमी ते काण झाडां म्हळ्यार उडयता आशिल्लीं सो त्या तुळशी मंजरी म्हळ्यार तुळशी फूल देवाक भारी प्रीत आनी कसं म्हळ्यार तुळशी उदक घालता ताजे रुटाचे पूर पवित्र न्हंयचे तीर्थ थंय आसता तुळशी रुटांत सो कसं करता तुळशी उदक घालतरी ते मुळा आशिल्लें उदक मात प्रोक्षण करता मात ते प्रोक्षण केल्यार आमगेले पूर पवित्र न्हंयची उदक घाललें तितले आमकां फल मेळटा म्हणून आसता सो पूर जनांना स्फूर्ती पायी माताजी येता तुळशी काय माताजी ना माताजी ते शिकू का नमो नमः तुळसी कृष्ण प्रेयसी नमो नमः त्या डेली तुम्ही म्हणल्यार तुमकां आपापी पाय पाठ जाता ते एक पद शिकाची तुळशी उदक घालतना तुळशी पूज करतना ते म्हणाचे म्हळ्यार ताजी अर्थ घेयाची तर खंडीत तुमकां तुळशी महाराणी तुमकां भक्ती प्रदान करता म्हणून हांव सांगता सर हरे कृष्णा दॅट्स ऑल प्रभू थँक्यू हरे कृष्ण माताजी ते ताजीची लिरिक्स खंय मेळटा माताजी आमकां तुळशी देवीले लिरिक्स वा हांव पेटयता जावं जाल्यार कांय दिना त्या तुमकां युट्यूबार मेळटा दिसता मस्त जन आमगेले भागवत पुराण कोंकणी भजनां हे हांतू मेळटा तुमकां
विचार करायचे माताजी, आम्ही प्रॅक्टिस करतो. पूर्ण जण शिकू का? हरे कृष्णा. His Grace Madhav Charan Prabhuna Bhagavad Puran Konkani Katiri Mono group agallala sir. हॅलो माता, हरे कृष्ण माताजी, तुलसी कीर्तन सांगितलं. आणि कोणाका कसा क्वेश्चन असवे निमगूचे प्रभूजीले का? कोणकी विचारत असेल माताजी तुलसी कीर्तन सांगितले म्हणून. हा सांगू तुळशीचे 2-3 पद असं, एक तुळशी आरती म्हणून असं, वृंदाय तुळसी देव्याय प्रियाय सांगायची माताजी, तुम्ही सांगायचं. हरे कृष्ण माताजी, तुलसी कीर्तन. तुलसी राधा कृष्ण शिव बाबू अभिलाषी जी तुम्हारे शरण लाए करावंश पूर्ण होए, जी तुम्हारे शरण लाए करावंश पूर्ण होए, कृपा कर तारी वृंदावन वासी, कृपा कर तारी वृंदावन वासी. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. अभिलाष विलासा कुंज वासा, अभिलाष विलासा कुंज वासा, नयने हरि बसदा जुगल रूप राशि, नयने हरि बसदा जुगल रूप राशि. नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. निवेदन धारो साखी अनुगत करो, निवेदन धारो साखी अनुगत करो, सेवा भी को अधिकार दिए करो निज दासी, सेवा अधिकार दिए करो निज दासी. नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. दीना कृष्ण दास कायो निज नारा होयो, दीना कृष्ण दास कायो निज नारा होयो, राधा गोविंद प्रेमी सदा जिन भासी, राधा गोविंद प्रेमी सदा जिन भासी. नमो नमः. राधा कृष्ण नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. थँक यू सो मच. आयची सेशनाचे लाईक एंडिंग लाईक